विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे. कालपासून आपण तुम्हाला स्टडी प्लॅन द्यायला सुरुवात केलेली आहे. डेलीज तुम्हाला मी व्हिडिओ प्रोव्हाइड करतोय, पण कोणते ऑलमोस्ट मी अगोदर घेतलेच व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड करतोय, पण मी हुडकून प्लॅनिंग करून तुम्हाला देतोय आणि पहिल्याच दिवशी तुमचा रिस्पॉन्स छान मिळाला. आपली नवीन बॅच आहे, एक नवीन परिवार अजून तयार होतोय. जास्तीत जास्त मुलांबरोबर व्हिडिओ शेअर केला जातोय. ओके, म्हणजे YT ॲप मध्ये कळतंय मला, म्हणजे डेली जेव्हा महिन्याचं जेव्हा येतं रेकॉर्ड यूट्यूब कडून म्हणूया आपण, तेव्हा समजतंय की जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर केले जात आहेत. तुमचं धन्यवाद. पण माझी पण तीच इच्छा आहे की जास्तीत जास्त ग्रामीण भागातल्या मुलांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचावेत, त्यांना समजेल अशा भाषेत मी ते शिकवतोय. मी बघा, शहरी मुलांच्या विरोधात आहे असं नाहीये. मी अकॅडमीज मला आवडत नाहीत, मी मान्य करतोय, पण का आवडत नाहीत? फीस प्रचंड असतात त्यांच्या. ओके, मग चला वेळ घालवायला नको, आजचा प्लॅन तुम्हाला अगोदर देतो मी. आजचा प्लॅन द्यायच्या अगोदर एक फॉर्म्युला लिहितोय तर मी. बघा, फॉर्म्युला आहे पाय व्ही इक्वल्स टू NRT. ओके, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगू का, फॉर्म्युला का लिहितोय ते पण मी एक्सप्लेन करतो. आता पाय म्हणजे ऑस्मॉटिक प्रेशर, सोल्युशन टॉपिक. ओके, त्याची लिंक चला तिसऱ्या दिवशी पण मी प्रोव्हाइड करतोय, कारण रोज नवीन सबस्क्रायबर वाढत आहेत, नवीन रोज परिवारात लोक येत आहेत. ठीक आहे, रोज मी शेअर केले आहेत, आज परत करतो सोल्युशनचे व्हिडिओ. त्यातलाच एक फॉर्म्युला आहे, फक्त लक्षात घ्या. मग पाय इक्वल्स टू जर मी असं लिहिलं N/VRT, आता नंबर ऑफ मोल्स पर युनिट व्हॉल्यूम म्हणजेच मोलॅरिटी, मग असा सुद्धा फॉर्म्युला होऊ शकतो. पण आता मला एक्सप्लेन काय करायचं आहे बघा, लक्ष द्या. हा जो R हा कॉन्स्टंट आहे ना, त्याची व्हॅल्यू आहे 8.314, बरोबर आहे, जूल मध्ये. मोल इनवर्स के इनवर्स, जूल मोल इनवर्स के इनवर्स. अरे पण जर व्हॉल्यूम SI युनिट मध्ये नसेल तर R ची व्हॅल्यू SI युनिट मध्ये घेऊन कशी चालेल? मग सांगा, व्हॉल्यूम जर लिटर मध्ये दिला असेल तर प्रेशर ॲटमॉस्फेरिक मध्ये घेतलं पाहिजे. मग R ची व्हॅल्यू लिटर ॲटमॉस्फेरिक मध्ये पाहिजे ना, ती असते 0.082. ठीक आहे. आता लक्षात घ्या, हा व्हॉल्यूम समजून घ्या मिलीमध्ये दिलाय, तर तो लिटरमध्ये कन्वर्ट करता आला पाहिजे. ओके, ठीक आहे. अजून एक फॉर्म्युला लिहितो की वर्क डन. आता हा थर्मोडायनामिक्स मधला आहे बरं का. मग एक्सटर्नल प्रेशर आणि V2 मायनस V1 म्हणजे डेल्टा V म्हणूया आपण. इथं पण तेच आहे, व्हॉल्यूम लिटरमध्ये, प्रेशर ॲटमॉस्फेरिक मध्ये पाहिजे. व्हॉल्यूम मीटर क्यूब SI युनिट मध्ये आहे, तर प्रेशर न्यूटन पर मीटर स्क्वेअर मध्ये पाहिजे. मग मला सांगा बघू, हे झालं. अजून एक फॉर्म्युला लिहितो रे बाळांनो, मी सांगतो, लक्षात घ्या. बघा, ऍक्च्युली हा इंटरफरन्स आणि डिफ्रॅक्शन मधला आहे. आता नवीन पोर्शन मध्ये नावच फार विचित्र आहेत रे. आता ठीक आहे, आम्ही गेले 7-8 वर्ष ती नावं, वेव्ह थेअरी ऑफ लाईट, इंटरफरन्स, ठीक आहे, सध्याची नावं वेगळी आहेत, पण एक फॉर्म्युला लिहितो बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. फ्रिंज विड्थ, ओके, ते पण आठवलं मला. जुन्या सिलेबसमध्ये X नोटेशन वापरलंय, नवीन सिलेबसमध्ये Y नोटेशन वापरलंय. ओके, काय हरकत नाही. म्हणजे बघा, मग Y इक्वल्स टू फॉर्म्युला आहे लॅम्बडा D/D. आता गंमत सांगू तुम्हाला मी. बघा, हे D म्हणजे ना डिस्टन्स बिटवीन सोर्सेस असतं, ते खूप कमी असतं, मिलीमीटर मध्ये दिलेलं असतं, मिलीमीटर. कॅपिटल D म्हणजे सोर्स आणि स्क्रीनचं डिस्टन्स असतं, ते मीटर मध्ये किंवा सेंटीमीटर मध्ये दिलं जाईल. लॅम्बडा वेव्हलेंथ ॲम्स्ट्रॉंग मध्ये असते. म्हणजे एकाच फॉर्म्युल्यात वापरायचं एकच फॉर्म्युला, 3 वेगळे युनिट्स तुम्हाला दिलेले असतात. मग मला आता सांगा, मग तुम्हाला गरज कशाची आहे? युनिट कन्व्हर्जन. व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि काल हे कमेंट कुणी केलं होतं? अनुष्का आंब्रे, हे आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी रिक्वेस्ट केली होती की युनिट कन्व्हर्जनवर व्हिडिओ बनवा. तुम्ही नुसती रिक्वेस्ट करा. ऑलरेडी आता नेमका आपला काउंट 590 झालेलाच आहे. एवढे व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आहेत आणि या व्हिडिओला काउंट केले की 591 होतील. ओके, म्हणजे ऑलरेडी तुम्ही नुसतं सांगा ऑलरेडी व्हिडिओ तयार आहे, मी हुडकून तुमच्यासाठी देईन. कारण बऱ्यापैकी काय होतं, एवढ्या व्हिडिओमध्ये सापडणं कठीण होतं आणि डेडिकेटली आपला प्लॅन आहे ना की आज हा व्हिडिओ बघायचाच आहे, तुम्हाला शॉर्ट नोट्स काढायचेच आहेत, तुम्हाला जमलं कुठलाही फॉर्म्युला असू दे, तुम्हाला ते उपयोगी पडणार आहे. लक्षात घ्या. आलं लक्षात तुमच्या? युनिट्स कन्व्हर्जन फिजिक्समध्ये पण उपयोगी पडेल, केमिस्ट्रीमध्ये सुद्धा उपयोगी पडेल. ओके, मग हा पार्ट क्लिअर झाला. ठीक आहे, ठीक आहे. यांचे मी धन्यवाद म्हणतोय की त्यांनी रिक्वेस्ट अशी केल्यामुळे मला एक आयडिया मिळाली. ओके, नेक्स्ट पॉइंट, फिजिक्स ग्रॅव्हिटेशन. आता सांगू तुम्हाला, मी ऑलरेडी एक प्लेलिस्ट आहे, त्याचे 3 व्हिडिओ आहेत PYQs. पण CETच्या वेळेस मी ग्रॅव्हिटेशनचा व्हिडिओ तयार केला होता, 20-25 मिनिटाचा आहे. त्या डिटेलमध्ये सगळे फॉर्म्युले घेतलेत.
ओके. आणि खरं सांगू मित्रांनो, ग्रॅव्हिटेशन तुम्हाला 11th स्टँडर्डला होतं मला मान्य आहे, पण माझा एक डाऊट आहे की यावेळेस 11-12चा सगळाच पोर्शन असणार आहे. 25% रिड्यूस केलेलं का असे ना सांगता येत नाही. आणि आपण काय करणार आहे की CETचा एकदा रिझल्ट लागू दे ह्या वर्षीचा, मग आपण CET सेलला रिक्वेस्ट करूया की आम्हाला अगोदर कल्पना द्या की नक्की पोर्शन किती आहे ते, म्हणजे आपल्याला आयडिया येईल काहीतरी. बरोबर आहे. मग ग्रॅव्हिटेशन परफेक्ट करा. बरं, आता होतंय काय बघा, मी बघितलं माझ्या व्यापामुळं काय होतं की ते व्हॉट्सअप ग्रुप हँडल करणं मला जमत नाही आहे. मग मी यश दादाला रिक्वेस्ट काय करणार आहे की तो थोड्या दिवसात ग्रॅव्हिटेशनची टेस्ट अपलोड करेल, टाइम टेबल तो डिसाईड करेल. मी इथं व्हिडिओ सगळे क्लिअर करून घेईन, PYQ सॉल्व्ह करून घेईन, यश दादा लगेच त्याची टेस्ट कंडक्ट करेल. त्यामुळे तुम्ही काय करा, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. यशला मी रिक्वेस्ट म्हणण्यापेक्षा ना मी सांगणारच आहे त्याला की ते अरेंज करेल तो टेस्ट. ओके. आता मॅथ्स सांगू का, मॅथ्समध्ये पेअर ऑफ स्ट्रेट लाईन हा अतिशय सोपा टॉपिक आहे, हातातले मार्क आहेत. बोर्डच्या वेळेस तुम्हाला गंमत सांगू का, त्यात थेरम्स आहेत 2, त्यातलं एक येतच. न्यूमेरिकल्स अतिशय सोपे असतात, लक्षात घ्या. मग 2 व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवरती आहेत, ते मी शेअर केले तुमच्याबरोबर. तुम्ही मॅथ्स सुद्धा आज कंप्लीट कराच. आता होतंय काय मला मान्य काय बघा, एकतर कॉलेज, ओके, कॉलेजचे लेक्चर्स आहेत, बरोबर आहे. आणि मी ऑब्झर्व केलं माझ्या क्लासेसमध्ये काही पालक एवढे स्ट्रिक्ट असतात ना, नाही ते कॉलेजचं पण चुकवायचं नाही, ते बघायचंच. मग त्याचे 2-3 तास प्लस तुमच्या ऑनलाईन कोचिंग पण असणारच आहे. बऱ्याच मुलांनी क्लासेस जॉईन 100% नाहीत करत मुलं, तरी निदान 80% मुलांचे तर क्लासेस असतात बऱ्यापैकी. ते आलं आणि त्यातून मी तुम्हाला सांगतो एवढं करा, पण केलं पाहिजे बाळांनो, लक्षात घ्या. कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा, हे लक्षात घ्या. ओके. मग मेन आजचं प्लॅनिंग तुमच्या लक्षात आलंय. आता मी तर चॅनलची नावं रोज तुम्हाला सांगतोय, हे क्युरियस कोट आहे ना. ओके. मला या चॅनल आवडतो का, प्रत्येक कॉलेजची अरे डिटेलमध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. ओके. आता सबस्क्रायबरच आहे आपला, तो लहानच आहे तो, ठीक आहे, पण त्याचा आवाज इतका छान आहे आणि हळूहळू त्यानं प्रत्येक कॉलेजमध्ये मेस कशी आहे इथं पण त्यानं माहिती दिलेली आहे, लक्षात घ्या. प्लेसमेंट रेकॉर्ड्स कसे आहेत ते पण सांगितलं, एस्टॅब्लिशमेंट इयर, अरे जे पाहिजे ते आहे त्याच्यात. आणि अजून एकदम आता हा कॉलेजची माहिती तुम्हाला क्युरियस कोर्टमधून मिळते, पण बाकीची प्रॉपर माहिती यश आराध्य, त्याच्याशिवाय पर्याय नाही, हे लक्षात घ्या. हे तसं नाही बरं का, माहिती मिळेल की त्याच्याशिवाय पर्याय नाही, म्हणजे असं नाही बरं का मला म्हणायचं की यशचं चॅनल बघा, पण तिथं माहिती मिळेल असं मला म्हणायचं आहे. आता हे जे चॅनल आहे ना, PCM विथ ऋषिकेश, हा पण आपला सबस्क्रायबर आहे. मला तुम्हाला रिक्वेस्ट काय करायचं बघा, हे जे चॅनल आहेत ना, आता हे पण बरं का की शाकंबरी क्लासेस, मी गेले 2 दिवस हे पण चॅनल सांगतोय मुलांना, पण ॲक्च्युली होतंय काय की शाकंबरी असं मुलांकडून सर्च केलं जातंय. तुम्हाला माहितीच आहे की हे नाव एक देवीचं आहे म्हणूया आपण, बरोबर. मग हे सर्च केले की त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ येत आहेत. तर मी प्रयत्न करेन याची सुद्धा लिंक प्रोव्हाइड करण्याचा. मी तुम्हाला रिक्वेस्ट काय करतोय, हे आपले सहकारीच आहेत, बरोबर आहेत, नवीनच मुलं आहेत, लक्षात घ्या. त्यांचा चांगला एक प्रयत्न सुरू आहे. कॉमेंटमध्ये ना तुम्ही त्यांना सजेस्ट करा की तुम्हाला अजून काय हवं आहे, ते देतील तुम्हाला, लक्षात घ्या. मी एकटा कमी पडतोय. आता केमिस्ट्रीला बायोला आपल्याला बेस्ट शिक्षक होते यूट्यूबवर, पण बऱ्याच जणांनी असे प्रायव्हेटली प्लॅटफॉर्म जॉईन केलेत, त्यामुळे इकडची व्हिडिओज कमी होत आहेत, लक्षात घ्या. तर माझी काय इच्छा आहे, ह्यांना पण रिक्वेस्ट करा. ओके. त्यांना रिक्वेस्ट म्हणण्यापेक्षा त्यांना सजेशन द्या, तुम्हाला काय हवं आहे ते, किंवा यांचं काय चुकत असेल तरी पण सांगा. पण त्यांचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके. खूप प्रोत्साहन मिळेल ह्यांना. ओके. आणि माझी तीच इच्छा आहे, लक्षात घ्या. ओके. आता एवढं झालं बोलून, मेन आणखीन मला तुम्हाला काय सांगायचं आहे बघा. आता काल अजून एक कमेंट होतं बरं का, आता ते नाव इथं मी लिहिलेलं नाही आहे, लक्षात घ्या. ओके. नाव लिहिलेलं नाही आहे, पण एक सूचना होती माझ्यासाठी की हाऊ टू प्रिपेअर शॉर्ट नोट, याच्यावरती व्हिडिओ तयार करा. हाऊ टू रीड केमिस्ट्री टेक्स्ट बुक, याच्यावरती पण व्हिडिओ तयार करा. आणि रेफरन्स बुक्स कुठले वापरायचे. ओके. हे पण तुम्हाला मला बोलायचंच आहे, आणि थोडंसं मोठं होईल लेक्चर बरं का, पण होऊ देत. आणि मग मी काय करतोय की या पण स्टुडंटचे आभार मानतोय, मला एक स्ट्रॅटेजीसाठी पॉईंटच मिळाला, आणि बेस्ट पॉईंट आहे, लक्षात घ्या. ओके. नाव शर्वरी पाटील. ओके. मी आता मध्येच व्हिडिओमध्ये शर्वरी पाटील, म्हणजे शर्वरी पाटील या सबस्क्रायबरने आपल्याला हे प्रश्न विचारलेत म्हणूया आपण. आता मी सुरुवात करतोय. हाऊ टू प्रिपेअर शॉर्ट नोट्स. आता मला फिजिक्सचे शॉर्ट नोट्स तयार करायच्यात. आपण पहिल्यांदा विचार करूया फिजिक्सचे शॉर्ट नोट. ओके.
टॉपिक परत हाच घेऊया, चला ग्रॅव्हिटेशन. मी तुम्हाला सांगतो कसं करायचं आहे, लक्षात घ्या. आता मला क्रिटिकल व्हेलॉसिटीचं एक्सप्रेशन तयार करायचं आहे. मग शॉर्ट नोटमध्ये मी तुम्हाला सांगू का, माझा एकच मला कन्सेप्ट हवी आहे. मग तिथं मी काय घेतोय की सर्क्युलर मोशनसाठी जो सेंट्रिपिटल फोर्स लागतोय तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स प्रोव्हाइड करतोय. एवढं फक्त मी लक्षात ठेवलं, त्याचं एक्सप्रेशन क्लिअर होईल. ओके, नेक्स्ट म्हणूया आपण ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. वेट म्हणजेच ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. म्हणजे मला काय म्हणायचं माहिती आहे का, शॉर्ट नोटमध्ये ना तुम्ही ते एक्सप्रेशनचा मेन पॉइंट काय आहे तो लिहून ठेवा. बाकीचं एक्सप्रेशन जमणारच आहे तुम्हाला. आणि फिजिक्समध्ये ना लक्षात घ्या, मी आता तुमच्याकडून रट्टा मारून घेतो असं नाही आहे, पण मी तुम्हाला सांगू का, तुम्ही जे लिखाण करणार आहे ना, म्हणजे एक्सप्रेशन डेरिव्हेशन थिअरीसाठी, तिथं बरीचशी मुलं बघितली मी पाठ करत बसतात. क्लासच्या टेस्टमध्ये जेव्हा मी ऑफलाईन बघतो की नाही, आहे शब्द ना शब्द आहे तसं लिहितात. नको आहे, साध्या भाषेतल्या फिगर ड्रॉ करा. कन्सिडर अ सॅटेलाइट ॲश इन अबव फिगर. लेट एम म्हणजे त्याचं मास, कॅपिटल एम म्हणजे अर्थ मास. सिम्पल लिहायचं, लक्षात घ्या. त्यामुळे शॉर्ट नोट्समध्ये एक्सप्रेशन नको आहेत, फॉर्म्युले हवे आहेत, लक्षात घ्या. बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, टेक्स्टबुकमधले 4 न्यूमेरिकल सॉल्व्ह करून सीईटीचा पेपर सोपा जात नाही आहे. नुसते PYQ सॉल्व्ह करून पण होणार नाही आहे. तुम्हाला फॉर्म्युले ट्विस्ट करायला जमले पाहिजेत. मी दाखवतो तुम्हाला ट्विस्ट करून. लक्ष द्या. आता सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला काय रे, mv²/r. बरोबर आहे. आता मी कसं करतोय बघा, की मग सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला आहे mv²/r. बरोबर आहे. आता मी काय करतोय बघा, m न मल्टिप्लाय करतोय, m न डिवाइड करतोय. कुणाला m न मल्टिप्लाय, यालाच ना, mv²/r. चला ठीक आहे. r² न मल्टिप्लाय करतोय, r² न डिवाइड करतोय. ठीक आहे. आता झालं काय बघा, m × m m², हा v², हा r² एकत्र लिहितो आणि खाली m आहे आणि r² ला r न मल्टिप्लाय करा, r³. अरे पण mvr म्हणजे अँग्युलर मोमेंटम. माल का, L²/mr³. मग हा पण सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला आहे. हा पण आहे, पण हा पण तुमचा पार्ट असतो बरं का, mr². बरोबर आहे. आता चला मी याला m न मल्टिप्लाय करतो आणि m न डिवाइड करतो. m न मल्टिप्लाय केल्यावर m चा स्क्वेअर होईल ना, m² v², म्हणजे mv²/mr, म्हणजे m न मल्टिप्लाय डिवाइड केलं ना. अरे mv म्हणजे लिनियर मोमेंटम, म्हणजे p²/mr. मग 1 2 3 झाले का, 4 फॉर्म्युले. आता PYQs ओपन करा. काल मी प्रोव्हाइड केले तुम्हाला, कालच्या व्हिडिओमध्ये नंतर बघा. हा प्रश्न सीईटीत विचारलाय. सेंट्रिपिटल फोर्स इज गिवन बाय, आणि हा ऑप्शन करेक्ट आहे. आलं का लक्षात. म्हणजे शॉर्ट नोट्समध्ये ना तुम्हाला काय हवेत, फॉर्म्युले हवेत. फॉर्म्युले ट्विस्ट करा असे. ठीक आहे. आणि 2-2 फॉर्म्युले कम्पेअर पण करायला लागतात, रेशो घ्यावा लागतो, लक्षात घ्या. आणि मग तुम्हाला, आणि प्रॅक्टिस. ओके, म्हणजे पहिली गोष्ट एक तर शॉर्ट नोट्समध्ये फॉर्म्युले हवेत, मग MCQची जास्त प्रॅक्टिस करावी लागणार आहे. ओके, नेक्स्ट इथं काय लिहिलं, हाऊ टू रीड केमिस्ट्री टेक्स्टबुक. आता याच्यासाठी मी काय करतोय बघा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मी एक टॉपिकच्या PDF शेअर करतो तुम्हाला. ठीक आहे. म्हणजे मोस्टली आता तुम्हाला सांगू का, खूप टॉपिक आहेत, पण एक काम करूया, सॉलिड स्टेट किंवा सोल्युशन अशा टॉपिकपैकी कोणाची तरी मी PDF शेअर करतो. कोणाची आहेत ते पुस्तक, माझ्या क्लासमध्ये गेल्या वर्षीची टॉपर होते, जिला 99.7% सीईटीत मार्क होते, सीईटीत बरं का, लक्षात घ्या. तिचं ते टेक्स्टबुक आहे. तिचे ते पुस्तकाच्या आहे तसे फोटो मी तुमच्यावर शेअर करेन. आता सांगणारच नाही काय करा म्हणून, ते तुम्ही वाचा, तुमच्या लक्षात येईल. आणि मी तुम्हाला सजेस्ट करतोय, लास्ट इयर टेक्स्टबुक वापरा. मान्य आहे तुमचा नवीन पोर्शन आहे, पण नवीन पोर्शनचे टेक्स्टबुक इंटरेस्टिंगच वाटत नाही आहेत मला. ठीक आहे, कदाचित नवीन असतील म्हणून मला वाटत नसतील, कारण जुन्यांची सवय आहे. तसं पण नाही रे, जुन्यामध्ये खूप छान दिलेले पॉईंट्स आहेत आणि तेच आता पुढे आहेत, लक्षात घ्या. आणि आपलं टेक्स्टबुक तर आपण वापरणार आहेच की, मग लक्षात आला पॉईंट तो पण. ओके, नेक्स्ट रेफरन्स बुक. आता मी तुम्हाला खरं सांगू का, आता माझ्या क्लासचे स्टुडंट आहेत, त्यांना माहिती आहे की माझ्याकडं मी नोट्स वापरतो, मुलांना नोट्स देतो, रेडीमेड नोट्स वापरतो, लक्षात घ्या. युनिक पब्लिकेशनच्या बेस्ट आहेत बरं का, लक्षात घ्या. सिरियसली नोट्स बेस्ट आहेत. आणि युनिक पब्लिकेशनचे नोट्स मला वाटतं महाराष्ट्रात जास्तीत जास्त क्लासेसवाल्यांकडे त्याच नोट्स असतात. छान पण आहेत, तुलनेत कमी पण किंमत आहे त्यांची. ओके, पण मी माझ्या क्लासमध्ये नेहमी शिकवताना टेक्स्टबुक वापरतो. कधीही माझ्या क्लासमध्ये मुलांना विचारा. इव्हन तुम्हाला सांगू का, टेक्स्टबुकच केमिस्ट्रीसाठी तर मी टेक्स्टबुकच वापरा म्हणतो. म्हणजे गरज काय टेक्स्टबुकचे.
रेफरन्स बुक असू दे, पण तुम्ही पहिला टेक्स्ट बुक कव्हर करा आणि नंतर तुम्हाला सांगू का आता रेफरन्स बुक म्हणण्यापेक्षा ना तुम्ही जास्तीत जास्त MCQ साठी कुठलं बुक मिळतं का बघा. मग ते टार्गेट पब्लिकेशन बेस्ट आहे, युनिक मी आता बोललो ते पण बेस्टच आहे, लक्षात घ्या. इतकी नावं आहेत लक्षात घ्या. प्रज्ञा पब्लिकेशन आहे, टाटा मॅग्रा हिल आहे म्हणूया आपण, हे जरा हायर लेवल जाईल म्हणूया आपण, ठीक आहे. एररलेस आहे, पुष्कळ आहेत. कुठलं तरी एक बुक घेतलं तरी बास होईल सध्याच्या लेवलला. म्हणजे भरमसाठ 10 पब्लिकेशन घ्यायची पण काही गरज नाही आहे, लक्षात घ्या. मग आजचे पॉईंट तुमच्या सगळे लक्षात आलेत. ओके, व्हिडिओ थोडासा लेंदी झालाय. स्टडी प्लॅन तुम्हाला दिलेला आहे. चॅनलला सपोर्ट हवाचा आहे, माझ्या नाही या सुद्धा, म्हणजे असं प्रेमानं सांगतोय तुम्हाला, लक्षात घ्या. आणि आवडलं जास्तीत जास्त शेअर करा, नाही आवडलं तर त्यांना सजेस्ट करा की तुम्हाला काय नाही आवडलं ते. ओके, मग तुमच्या कुठल्याही चांगल्या सूचना असाव्यात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवतो मी. सगळ्यात महत्त्वाचं आहे युनिट कन्व्हर्जन. आणि आज कसं अनुष्का आंबरे असेल किंवा शर्वरी पाटील यांच्या जसं सूचना होत्या कमेंट बॉक्समध्ये की ज्याच्याकरून मला एक पॉईंट मिळाला की तुम्हाला काय हवं आहे ते कळालं, तसे आजच्या कॉमेंट्समध्ये पण दिसावेत. ओके, आणि होतं काय बघा की थोडक्यात मला काय म्हणायचं बघा, मला खूप आवडतं फर्स्ट कॉमेंट, फर्स्ट व्ह्यू, आणि सकाळी 8च्या दरम्यान मी थोडासा फ्री असतो, मग लगेच मी रिप्लाय देतो त्यावेळेस, लक्षात घ्या. म्हणजे खूप मला आनंद होतो, म्हणजे आतुरतेनं मी तुमच्या व्हिडिओ म्हणजे काय म्हणू कमेंट्सची वाट बघत असतो. ओके, आणि तुलनेत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. ओके, तुमच्या चांगल्या मित्रांबरोबर शेअर करा ज्यांना खरोखर गरज आहे असं वाटतंय ना अशा मुलांशी. ओके, आणि ग्रामीण भागात तुमचे मित्र असतील तर त्यांच्याशी नक्की शेअर करा मित्रांनो. ठीक आहे, मग चला, बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.